एक शिकयता तेका आता नाही पिक्चर भी लाइक है पिक्चर लाइक जाता है मेरे में जाता है तू माका लाइक करते हो तुझे पिक्चर देखो ना मुझे बातों में उलझा है बातों में आना चल ना दे चल ना अरे चल ना ओए ऐसे काम कर ब्रेस्टा दिसंबरी हे पिक्चर 2 तिकीट काढा तो ओए ब्रेस्टा दिसंबर तिकीट ओए भाई साहेब या बोले आओ ब्रेस्टा दिसंबर 2 तिकीट काढा एक तिकीट माका आम्हाला सबान गेट ना हम तो काय लो ती आता म्हणलं की पिक्चर चल ना म्हणजे हे शमाईने चलना ती पिक्चर हे शमाईने अंदर पिक्चर चली पिक्चर मोबाईल चल काय ना रे खाले खा काय ना डिनर का आय साइड बरं मग काय सांग तुला एक्झॅक्टली कसं लाईक करता माका माकरी सांगो गरीब दुर्बळ काय ना भुरग्या लाईक माका किती गो गरीब दुर्बळ काय तसं सारखं तुका जायचं समोर तुझ्या पुढे नको काय ना मका मग नाही ना मग नाही ना मग सांग आज होतोच होतो आजा ये आजा असं माझं मग काय ना गाव म्हणजे काय ना मग झोप सुद्धा पहिले निघतात सुद्धा जातो ना हा पणजे गेलो पणजे फुला पण निघतात फोने आलो फुला पण निघतात आणि वडगाव ये ना फुल काय बोलतो मला निघतो त्याला चादर सुद्धा लागो माझे सुनी येऊन निघतात इतकं गरीब तू काय काय ना म्हणते माझ्याकडे काय करता नो मला सगळं तू मिळा मला सगळं मिळेल काय ना म्हणते मागच्या काय म्हणते बघा मागच्या दिस इज इमोशनल ब्लॅकमेल तुझ्यासारखा काळ नो पहिलं बघ आपल्या साहेबांनी सारखं गरीब घे एक पट्टी घे आणि भीक माग समाजून कॅप्शन असं मध्ये जे कॅप्शनाचे का मुका पाहतो आपण डोकं थांबो आणि हाच्या पाहतो कणागे रेडबो मोबाईल किती रक्कम खायचा मोबाईल किती नाम या मोबाईल किती नाम हा मोबाईल ईमेल फेसबुक व्हॉट्सअप आदी किती आमगेले तुझे बेड्या बी असू नका
आणि कोण खूप हातोरू बरें हांव कितें दिता तेजे तुका म्हाका सारकें कोटालें तूं दोतोर काय तो खूब हातोरचो हनीमूनाचे कोपरो आयकोन बाबूचे मनसुरात जाळोता मजबूत शिकारी आसतना उंटा कोण तुय सोरे पेटे जावून सोदता आनी मायकल बोकला माण्याक घेवन दारांत फुगड्यो घालता यो भांगोळ केन्ना काबार जावपाना जे संवसार आहा ते मेरेन यो भांगोळ केन्ना काबार जावपा नाय झुजा मारामारी जायत रावले आनी तेका लागून आमी आपल्या झाडावली मुंडोळो आहा कितें गांवची साधना भांगोळ सोदता कितें पाय तेसे खूप मांग तेशी तू याचे सारखे कोण आणि कोणत्या वेळी किंवा दिमागा काय सात नौकर कोण होता तो दोतरा बोले एकूय दोतरा को जाऊ ना निमाणे निमाण मुझ पर बाप से निमाण पास होतो त्याला होता आपल्या लोकांनी भाषा रांधून घाटाची बरे आणि ते मोगळे हातालो कित्याक दातूय मुगेले आनी होंटूय मुगले आदल्या पुण्यान मागीर तेका जाते भाशेन ते रांदताले आनी हांव ते मागीर मोगान हाडटालो हाडटाले आमगे ती भुरगो भायर सुनापुले दादा घेवपाचो म्हाका जाय तें दी म्हाका ते दित्या कोण पट्टे काका गाडू मायकन खबर फुडली शॉपिंग साठी टॅक्सी करून टॅक्सी करामध्ये गेले टॅक्सी काय सांगता भाजून घराको इतले राजा मागीर हांव दोतरा दोतरा विचारे घराको असता की तू घेतो काय मग दोतोर सांगत 80 रुपया सोमते दोतराचे टॅक्सी बसवले काय हम दोगांय मिसा गेली यो समजतालो तू बी मिसा गेलो म्हणजे आयको बरें दिसता म्हणले रे आम जाय पाटकी म्हणून पूण जाय जे येयलो तो बऱ्या मनशा पयशा येवना पाटक्या